आंबट चुका अतिशय पौष्टिक अशी भाजी साधारण पावसाळ्यात वगैरे भरपूर मिळते. तशी मुंबईमध्ये 12ही महिने मिळते. अशी मोठी पानं कोवळे देठ त्याचे घ्यायचे आहेत. ह्याचे औषधी गुणधर्म आयुर्वेदामध्ये भरपूर सांगितलेले आहेत. बद्धकोष्ठता, विटॅमिन्सने भरपूर, अँटीऑक्सिडंट, म्हणजे अगदी आवर्जून आठवड्यातनं एकदा किंवा 15 दिवसातनं एकदा जर मिळत असेल बाजारात तर नक्की आणून खायला हरकत नाही. भरपूर वेगवेगळ्या प्रकारे ही बनवली जाते. प्रकार खूप वेगळे वेगळे आहेत. आपण सुद्धा एक सिंपल प्रकारात बनवणार आहोत. त्याच्यामध्ये भिजलेले चणे आणि शेंगदाणे घालणार आहोत चवीसाठी. आता आंबट चुका आणि आंबाडी दोन्ही खूप वेगळ्या वेगळ्या भाज्या आहेत. आंबाडी आणि आंबट चुका बरेच जण एकसारखे समजतात. आंबट चुका एवढी आंबट नसते. आंबाडीचा पाला खूप आंबट असतो. ह्याच्यामध्ये पालक वगैरे तुम्ही मिक्स करून सुद्धा भाजी बनवू शकता. बारीक चिरून घ्यायची अळूसारखंच. त्याच्यात मी एक हिरवी मिरची, आलं चिरलेलं, लसूण आणि एक कांदा शिजवण्यासाठी टाकणार आहे. शिजवल्यानंतर मात्र ह्या भाजीचा रंग गार राहत नाही, थोडासा ब्राऊन होतो. उकळतं पाणी घालणार आहे आणि अगदी 5 मिनटं तिला छान उकळून घेणार आहे. कोवळी असेल तर देठ पण कोवळे घ्यायचे, म्हणजे ती शिजते लवकर. आता ह्याच्यामध्ये बद्धकोष्ठतेला ही चांगली आहे, पचनक्रिया सुधारण्यासाठी ही चांगली आहे. त्याच्यानंतर स्किनला जर काय झालं असेल ना तर त्याला ह्याचा पाला पेस्ट करून लावला जातो. स्किन डिझीज जर काय असेल, खाज येत असेल तर त्यालासुद्धा ही खूप उपयोगी आहे. पित्तासाठी ही खूप भाजी उपयोगी आहे. बघा, उकळल्यानंतर आहे ना त्याचा रंग बदलला आहे. विटॅमिन ए, विटॅमिन सी, विटॅमिन बी भरपूर, फायबरने एकदम उपयुक्त अशी, म्हणजे खूप खूप आयुर्वेदाचे गुणधर्म यूट्यूबला तुम्ही गुगलला जाऊन सर्च केले तर भेटते. त्या उकळल्यानंतर आहे ना भाजी अशी काढून घ्यायची आणि थोडंसंच पाणी घ्यायचं. बाकीचं मी टाकून देणार आहे कारण मला ती खूप आंबट नको आहे. ह्याच्यामध्ये बेसनाचं पीठ घालतं, त्याचा आंबटपणा काढण्यासाठी आणि घोटून येण्यासाठी बेसनचा पिठाचा उपयोग होतो आणि चव पण छान लागते. ह्या ज्या भाज्या आहेत ना ह्याच्यात थोडं अर्धा चमचा बेसन घातलं ना, 1 चमचा, की छान घोटून येतात आणि चव चांगली लागते. फोडणी, आता पाला मी थोडं पाणी काढून टाकलं, अगदी अर्धा पहिला पाणी त्या पाल्याबरोबर घेतलं आहे. फोडणीमध्ये जिरं, राई, लसूण बारीक चिरलेला, 1 सुकी मिरची घातली आहे फ्लेवरसाठी, कारण आपण हिरवी मिरची वापरणार आहोत. आणि आता फोडणी छान खरपूस लाल रंगावर झाली की मग आपला पाला जो आहे ना तो आपण पहिला घोटून घेणार आहे. दुसरीकडे मी चण्याची डाळ आणि शेंगदाणे भिजत घातलेत आणि ते छान असे शिजवून घेतलेत, कारण आंबटमध्ये जर ते घातले तर शिजणार नाही. मालवणी मसाला थोडासा घातला आहे चवीला, मीठ, हिंग घातला आहे 1/2 चमचा आणि मीठ चवीनुसार. फोडणीमध्ये घातलं ना की त्याला खरपूस असं तर लसणीला छान असं स्वाद येतो. आता भाजी छान ढवळून घ्या. भाजी मी शिजल्यानंतर तिला थोडंसं रवीने घोटली आहे, तर घोटल्यावर ती छान घोटली जाते. भाजी तर शिजलेली आहे. शेंगदाणे चणे पण शिजवूनच घेतले, भाजीत नाही शिजवायचे. आणि छानपैकी ते एकजीव करून भाजी चांगली खळखळून उकळवायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण बेसन घालणार आहोत, साधारण 1.5 चमचा. त्याने मिळून येते, चव येते आणि आंबटपणा थोडा भाजीचा कमी होतो बेसन घातल्याने. पाणी आता ॲड करायचं असेल घट्ट पातळसाठी तर उकळतं पाणी एका बाजूला गॅसवर ठेवा आणि तेच ॲड करा, म्हणजे भाजीची चव कायम राहते. ह्या भाजीला अप्रतिम अशी एक चव आहे. थोडासा गुळाचा खडा घाला. ह्याच्यात हिरवी मिरची पण घातली, थोडा मालवणी मसाला पण घातला आहे आणि अशी मस्त केले. वेगवेगळ्या ठिकाणी काळा मसाला वगैरे घालून वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वेगळी वेगळी कडधान्य घालून बनवली जाते. बेसन घातलं आहे 1.5 चमचा आणि चांगलं ते घोटून घ्यायचं आहे बेसन. त्याच्यानंतर उकळवायची आहे चांगली, की तयार आहे आपली आंबट चुकाची भाजी. मला पूर्वी वाटायचं आंबट चुका आणि आंबाडीचा पाला एकच आहे. नंतर मला कळलं, आमचे वॉचमॅन काका आहेत त्यांनी सांगितलं की दोन्ही वेगळ्या वेगळ्या. आस्वाद घ्या आंबट चुकाची भाजी.